नमस्कार, रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आपण नेहमी तोच अंडा मसाला खाऊन कंटाळतो, तर आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अंडा मसाला दाखवणार आहे। त्याचं नाव आहे अंडा मलाई मसाला। सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम आपण तेल घेऊया, 2 टेबलस्पून तेल। त्यानंतर तेल जरासं गरम झालं की त्यात आपण हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि लसूण आणि आल्याची पेस्ट थोडी जाडसर आहे ती घालणार आहोत। आता आपण ह्यात घालूया 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या बारीक चिरलेल्या। त्यानंतर 1 टेबलस्पून आलं आणि लसूण थोडंसं जाडसर वाटलेलं आहे ते घातलेलं आहे आणि थोडंसं ते मिक्स करून घ्यायचंय, थोडं परतून घ्यायचंय आणि थोडं परतल्यावर आपण त्यात घालतोय कांद्याची पेस्ट। आपण इकडे 2 कांदे घेतले आणि त्याची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालूया आणि छानपैकी हे परतून घ्यायचंय। थोडीशी कोथिंबीर घालूया, आता ह्यात आपण मसाले घेतलेत ते घालूया। 1 चमचा धणा जिरा पावडर, अर्धा टीस्पून काळा मिरी पावडर आणि मीठ चवीप्रमाणे। इकडे मी हे 4 अंड्यांसाठी घेतलेले आहे। तुम्ही जर अंडी जास्त घेतली तर तुम्ही ग्रेव्ही वाढवू शकता। आता यात थोडंसं पाणी घालायचंय आणि ह्याला चांगलं शिजवून द्यायचंय। आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया आणि ह्याच्यावर झाकण ठेवून हे छान शिजवून द्यायचंय। साधारण 10 मिनिटं लागतील, तर हे शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची। बघूया कांदा शिजलाय का। आपण जी कांद्याची पेस्ट घातली होती ती शिजली का बघूया। येस, ती झालेली आहे, छान झाली आहे। कसं कळतं की साईडने आपल्याला मस्तपैकी तेल सुटत चाललेलं आहे। आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये किचन किंग मसाला घालूया 1 टीस्पून। त्यानंतर आपण इथे मलाई घेतली ती घालूया, आता आपण ह्यात उकडलेली अंडी टाकूया। मी इकडे 4 घेतलेली, फक्त हाफ घालायचे। ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर, यावर झाकण ठेवायचंय आणि वाट बघायची। बघूया झालंय का। छान असं तेलाचा तवंग आलेला आहे आणि अंडी पण अशी मस्त छान दिसतात। आता आपण हे काढून घेऊया, गॅस बंद करूया। थोडंसं मलाईने आपण ह्याला डेकोरेट करूया। गरम असल्यामुळे ती छानपैकी पटकन अशी वितळते आहे आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर। गरमागरम अंडा मलाई मसाला तयार आहे। तुम्ही हे करायचंय, काहीतरी वेगळं आहे, वाटलं ना वेगळं तर करून बघा, कमेंट्स मध्ये कळवा आणि अशा छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहा। आणि विजेता आहेत या आठवड्याचे माझी रुचकर मेजवानी कॉन्टेस्टचे इंग्रेडियंट्स आहेत मैदा, मक्याचे दाणे, चीज, सिमला मिरची आणि लसूण।